मला असं सांगितलं गेलं होतं की सात ठरलावले की खाली ऑफिस मध्ये पार्टी होणार आहे. मजा आहे का ना भिडू सात ठराची मानाची सलामी दिलेली आहे युवा प्रतिष्ठा. कोणाला काही दुखापत झाली असेल तर कृपया मंचाजवळ घेऊन यायचंय. वैद्यकीय मदत कॉन्ग्रॅच्युलेशन. खूप सगळ्यांची खूप मेहनत आहे आणि डेडिकेशन. नमस्कार मित्रांनो, मी वेदांग पवार देवगडच्या राजा यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दहीहंडीची प्रॅक्टिस आहे 8 सप्टेंबर आणि आज राजुलताईंनी जसं आपल्याला सांगितलेलं, जर तुम्ही सात तर लावले तर तुम्हाला दहीहंडीची पार्टी असणार आहे आपल्या ऑफिसवरती, म्हणजे राजुलताईच्या ऑफिसवरती. तर त्यासाठी चालू आहे आणि आले ते बघा, हंडीची सर्व पोरं आले ते बघा. आणि इकडे राजुलताई पण आहे आणि पोरं बघा गेम खेळत बसले, सगळे BGMI मध्ये बिझी आहेत. आणि इथे प्रीतम आहे. चिंगरे बाबा तू दिसणार आहे ब्लॉग, सगळ्या ब्लॉग मध्ये घेते. आणि इथे आपला मॅनेजर पण आलाय बघा. आणि अजून अजून अर्धी पब्लिक येते, अर्धे चालू येते बघा. आणि ऑफिस वरती पार्टी असणार आहे मस्त. आज सात थर लावले पोरांनी, त्याचीच पार्टी आहे. आणि बघा कुठे पोचले, बघा पोचिंकी मध्ये पोचले. तर हे बघा, हे बघा BGM आहे बघा. आणि ते ट्रॉफीच्या सोबत फोटो सेशन चालू आहे. या आता एकेकांना भेटूया आपण. गाईस फोटो सेशन चालू आहे बघा, मजबूतवाले फोटो सेशन काढतायत. पोरं लय फोटो काढतायत. त्या दिवशी रात्री आल्या पण 80-90 फोटो काढले लगेच पोरं लय बघा. आणि इथे आपल्यासोबत हर्षदादा पण आहे. हर्षदादा कसं वाटते, सात तर लावले आणि पार्टीला आलोय आता पण, मजा वाटते ना, खुश आहे ना पब्लिक आज. आणि आज फुल धमाल करणार आहे आपण, काय बोलतो नाचणार ना मग आपल्यासोबत आज. एन्जॉय एन्जॉय करणार ना, एक नंबर. आणि बघा आपली टॉपर कसं वाटते, तू सातव्या थरावर जाऊन आली आहे, भीती ना वाटली तुला? आणि बघा किती खुश आहे बघा ती पण, पार्टी करायला एकदम जोशमध्ये आली आहे आज. फोटो वगैरे काढलीस की ना ट्रॉफींसोबत? काढले ना. आणि बघा दुसरा टॉपर आपला मॅनेजर. अरे मीच कॉल केला, सांगतोय तरी पण मलाच कॉल. किती मजा केली, किती लागले, किती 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 सात.
सात सगळं अलाइन होणार होतं सेवन, कारण युअर टोटल होतं सेवन, डेट होती सेवन, आपला टार्गेट होता सेवन, सगळं सेवनचं टार्गेटच होतं, होणारच होतं ना. आणि तुम्हाला माहिती आहे किती वाजता लागले? सात. सेवन थर्टी कळवते, सात वाजता लागले असते तुम्हाला. सगळं सेवन झालं परफेक्ट. कॉन्ग्रॅच्युलेशन, खूप खूप तुमची सगळ्यांची खूप मेहनत आहे आणि डेडिकेशन. संकेत दादा, संकेत दादा, ओ सेवन सेवन एकोणीस मध्ये बघितलं सर्वांनी स्वप्न. एकोणीस मध्ये चौथ्या थराला गेलो आणि पडलो. बावीस मध्ये पूर्ण वर गेले पण उठताना जरा आतू जाऊ आतू ठीक आहे तेव्हा पण सगळे रडलो. आणि जेव्हा सात तारखेला सात लागले, सात वाजून सात मिनिटांनी, तेव्हा पण सर्व रड. आणि आता तो प्रवास तीन वर्षाचा जो पूर्ण प्रवास होता तेव्हा आम्ही जेमतेम 50-60 लोक होतो, तेव्हा रिस्क घेतलेली होती. पण आता तो 50-60 लोकांचा परिवार तो पूर्ण माझ्यामध्ये 150-200 आम्ही आपण 230 टीचर बनवले. 30 बारक्यांचे होते पण ते पण सर्व झाले. हे 230 लोकांचा पूर्ण आता परिवार झालेला आहे. बऱ्यापैकी आता त्यामध्ये अर्धे कामावर असतील, अर्धे घरी गेले असतील जेवायला. शेवटी पण काही लोक त्यामध्ये मॅरिड असतो, आपण त्यांना काय बोलू नाही शकत. आणि काही लोक गावी गेले गणपतीसाठी आता मला सो ते झालं. पण तुम्ही लोकांनी सगळ्यांनी एक मार्क केला असेल की आपण आपला कलर चेंज केला त्यांना पण जेव्हा वेळ आलेली असते तेव्हाच ते घडतं. यावर्षी आपण राजू त्यांच्या म्हणण्यावरून कलर बदलला आपल्या टी शर्टचा. त्यांनी सांगितलं ना की बदला, मी त्यांना विचारलं समोरून 11:30 वाजता मी त्यांची गाडी इथे थांबवली. म्हणजे कलर काय? तेव्हा कलर म्हणजे तुमचं कुठचंही घेतो तुझ्या आवडले ना तुम्ही सांगा. तेव्हा आम्ही डिसाईड केलं की नाही तो जो ग्रीन कलर असतो. आणि ग्रीन कलर कोणाचा असतो माहिती आहे का तुम्हाला? साडी नेसतो ना आई भवानीच्या जवळची, आपण साडी चढवतो त्या साडीचा कलर कुठचा असतो? एक आपण सात लागताना आपल्या मागे तीन शक्ती उभ्या होत्या. एक ज्या नावाने आपण दहेंडी किंवा आपण थर लावायला चालू करतो की आपली स्वस्तिकची आई झाली. आणि आपल्या प्रत्येक घरातल्या घरामध्ये प्रत्येकाची जी आई असते ती यावर्षी पण सगळ्यांनी शिव्या काढल्या असतील लेट आले म्हणून. पण त्या शिव्यामध्ये पण शेवटी एक तुम्हाला एक आशीर्वाद असतो की तुम्हाला जपण्यासाठी ते सांगितलं जातं. दोन होत्या हे जो बोलतात ना की सण असतात, राजूताई स्वतः होत्या की नाही तुम्ही लावा. अजून कुठे तुम्ही बाकीच्यांना बघितलं असेल की युवा प्रतिष्ठाना जेव्हा जेवढा राजूताई सपोर्ट करतात. मी फक्त गेल्या वर्षी आलो राजूताईंना बोललो की नाही असं असं आहे आपल्याला करायचं आहे, ठीक आहे आपण करूया. युवा प्रतिष्ठानचं जे काय पूर्ण असेल ते मी करते, तू काय काळजी करू. दोन आणि तिसरी यावर्षीची जी टॉपर होती जोपर्यंत या तीन शक्त्या आपल्याकडे आल्या नाही तोपर्यंत ते सात थर आपले लागले नाही. तीन शक्त्या आपल्याकडे आल्या, त्यांचं आपण नाव घेतलं आणि त्या क्षणाला 7 तारखेला 7:07 आपले एक बोलतात ना नारी शक्ती जी असते किंवा प्रत्येकाच्या कोणी असो तर तुम्हाला शक्ती आपल्या मागे उभे राहिले आपण साथ लावली. म्हणजे विचार करा प्रत्येकाच्या आयुष्यात त्या शक्ती उभे राहिल्या की काय होऊ शकतं. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना अभिनंदन सातचे.
सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं. सोबांनी दीना मामा पाटील प्रतिष्ठान, संजय भाऊंचं म्हणेन, शिवाजीनगर 5 मंदिरचे खंबीरपणे आपल्या पाठी उभे राहील. त्यांचा जर बेस नसताना तर काहीच नसतं उभे राहील. कोणी असो, बेलिंद दादा, ओंकार दादा, अनिकेत झाला, अजून कुठे गेला दादू, हा निलेश दादा नाही, बाकीचे सगळे उभे होते. खांद्याला खांदा लावून जेव्हा लावून उभे राहतात तेव्हा ते थर जाऊन उभे राहतात. आता 7 लागले, पुढच्या वर्षी 8 लागतील तेव्हा लागतील. पण 7 लागताना जी जे बोलतात ना, जे रडले आणि खुशी होती ना तोंडावर, इतर बोललं अपरंपर. आणि म्हणूनच आपण 7 तारखेला जेव्हा आपला कार्यक्रम होता तेव्हा राजूताईंचा सत्कार घेतला, तर मी राजूताईंना विनंती करतो की आपले दुसरी जी शक्ती होती त्यावेळेस 7 लागायची, मनीषाचा तिचा सत्कार घेऊया. आणि स्वस्तिकच्या आईला जेव्हा देवी येणार आहेत तेव्हा मी तुम्हाला अशी विनंती करतो की आपण पूर्ण युवा प्रतिष्ठानचा परिवार घेऊन आईचा आशीर्वादाला जायचं. बघा पार्टी चालू झाली आणि जेवणाला लाईन बघा केवढी लावली पोरांनी.
आणि फुल धमाल करतात पोर. आज जाम खुश आहे बघा, पार्टीला सुरुवात झाली आणि आपली टॉपर पण आली आणि आपला साई युवराज शेठ पण आले आहे पार्टीला. आणि बघा आपली पार्टीला सुरुवात झाली आणि जेवण बघा काय काय भारीच आहे बघा. लस्सी वगैरे सर्व घेऊन आले इकडे. युवराज पण आहे बघा, टी शर्ट झेंड्यावर आपले साईन करतात पूर्वी. फायनली पार्टी आमची झालेली आहे. चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ट्रॉफी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.